विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पनवेल महापालिकेच्या सत्ताधारी नगरसेवकांच्या माध्यमातून आपापल्या प्रभागामध्ये अनेक कामं सातत्यानं करण्यात येत आहेत. त्याअंतर्गत माजी उपमहापौर तथा नगरसेविका चारुशीला खरत आणि नगरसेविका राजश्री बावेकर यांच्या नगरसेवक निधीमधून पाणपोई बसवण्यात येणार आहे. या कामाचं भूमिपूजन सिडको अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते सोमवारी करण्यात आलं. पनवेल महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 20 मधील उद्यानात माजी उपमहापौर तथा नगरसेविका चारुशीला घरत यांच्या तर प्रभाग क्रमांक 16 मधील नवीन पनवेल येथील शहीद तुषार शामराव चव्हाण उद्यानात नगरसेविका राजश्री वावेकर यांच्या नगरसेवक निधीमधून पाणपोई बसवण्यात येणार आहे. या कामांचे भूमिपूजन मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. या कामांच्या भूमिपूजनावेळी महापौर डॉक्टर कविता चोदमोल, प्रभाग समिती ड चे अध्यक्ष तेजस कानपिळे, नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, प्रकाश बिनेदार, समीर ठाकूर, अजय बहिरा, नगरसेविका सुशीला घरत, वृषाली वाघमारे, जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, भाजप नेते महेंद्र वावेकर, कमलाकर घरत यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी सिडको अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मी सगळ्यात आधी राजेशजी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की आपल्या माध्यमातून आज पाणपोईचं 4 वेगवेगळ्या ठिकाणी भूमिपूजन होत आहे आणि आपल्या नगरसेवक निधीच्या माध्यमातून आपल्या प्रभागातल्या नागरिकांची विविध विकास कामं, विविध गरजा भागवल्या जाव्यात या दृष्टिकोनातून आपण पुढाकार घेत आहे. त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. नवीन पनवेल हा जो परिसर आहे, या परिसरामधल्या राहणाऱ्या लोकांच्या गरजा या वेगवेगळ्या पद्धतीच्या आणि त्यामुळे या गरजा ओळखून त्या पद्धतीनं काम करणं या दृष्टिकोनातून चांगलं नियोजन हे नवीन पनवेलमध्ये झालेलं. विशेषत्वानं प्रभाग क्रमांक 17 या प्रभाग क्रमांक सोळामध्ये महापौरांनी एकीकडे शौचालय आणि स्वच्छतागृह याचं काम हातामध्ये घेतलं आहे. आज इथे राजेशजी वावेकर आपण पाणपोईचं काम हातामध्ये घेतलं आहे. समीर ठाकूर यांनी पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचं, संतोष शेट्टींनी काही घेतलं असेल, अशाच पद्धतीनं आपण आता काही कार्यकर्ते जर आले असले तर नगरसेविका सो चारुशीला घरत आहे त्यांच्या निधीतून पाणपोईचं उद्घाटन हे पलीकडच्या गार्डनमध्ये घेतलेलं आहे. मला वाटतं अशा पद्धतीनं सर्वच प्रभागांमध्ये ज्या तिथल्या तिथल्या परिसराच्या गरजा, त्या गरजा ओळखून त्या पद्धतीनं या गरजांच्यासाठी नगरसेवक निधीतून काम होत आहे. एकीकडे महापौरांच्या नेतृत्वाखाली पनवेलच्या परिसरामध्ये पनवेल महापालिका वेगवेगळ्या पद्धतीची विकास कामं करते आणि जसा जसा सिडकोकडून एक एक विभाग पनवेल महापालिकेला हस्तांतरित होईल तशा तशा अन्य वेगवेगळ्या पद्धतीची कामं देखील सिडकोच्या मार्फत नाही तर महापालिकेच्या माध्यमातून येणाऱ्या भविष्यकाळामध्ये सुरू होऊ शकतील. या अनुषंगानं या सगळ्या परिसरामधल्या गरजा लक्षात घेत महापालिका काम करणार आहे. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.